आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. पर्यटन हंगाम अखेर संपला असला तरी यंदाच्या हंगामानं अनेक प्रश्न अधोरेखित केले आहेत. लाखो रुपयांचा पर्यटन व्यवसाय, पर्यटकांची वाढती संख्या आणि प्रशासनाच्या पर्यटन वाढीच्या घोषणा एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला वाहतूक कोंडी, पार्किंगची कमतरता, अरुंद रस्त्यांवरील गोंधळ आणि शून्य नियोजन यामुळे स्थानिक नागरिकांना अक्षरशः त्रास सहन करावा लागला. परिणामी पर्यटन वाढतंय पण व्यवस्थापन कुठे, असा प्रश्न आता सर्वसामान्यांकडून उपस्थित केला जातोय. पाहूयात. पर्यटन हंगामात मालवण शहरासह समुद्रकिनारे, ऐतिहासिक स्थळे आणि बाजारपेठ परिसरात प्रचंड गर्दी झाली. पर्यटकांनी मालवणला पसंती दिली, व्यवसाय वाढला. मात्र वाढत्या गर्दीचं नियोजन करण्यात पोलीस प्रशासन आणि नगर परिषदेचे अपयश स्पष्टपणे दिसून आलं. अनेकदा शहरात काही मिनिटांचा प्रवास तासाभराचा झाला. बाजारपेठ, जेटी परिसर, समुद्र किनाऱ्यांकडे जाणारे मार्ग आणि मुख्य चौकीती वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. शहरातील अनेक रस्ते आधीपासूनच अरुंद आहेत. त्यात पर्यटक कोणत्याही गल्लीत चारचाकी गाड्या घालत असल्यानं परिस्थिती आणखी बिकट झाली. नेमका कोणता रस्ता वाहनांसाठी आणि कोणता फक्त स्थानिक वापरासाठी याचं स्पष्ट मार्गदर्शन नसल्यानं गोंधळ वाढला. अनेक पर्यटक अपरिचित रस्त्यांमध्ये गुगल मॅपच्या आधारे गाड्या घालत असल्यानं लहान गल्ल्यांमध्ये वाहन अडकण्याच्या घटना वारंवार घडल्या. परिणामी वाहतूक ठप्प होऊन स्थानिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला. मोठ्या प्रमाणावरती पर्यटक वाहनं दाखल होत असताना त्यांच्यासाठी पुरेशी पार्किंग सुविधा उपलब्ध करून देण्यात प्रशासन अपयशी ठरलं. रस्त्यांच्या कडेला, गल्ल्यांच्या तोंडाशी, चौकात आणि रहिवासी भागात वाहनांची अनधिकृत पार्किंग सुरू राहिली. यामुळे वाहतूक कोंडी तर वाढलीच, पण स्थानिकांच्या दैनंदिन जीवनावरही परिणाम झाला. पर्यटन हंगाम सुरू होण्यापूर्वीच वाहतूक व्यवस्थापनाचा आराखडा तयार होणं अपेक्षित होतं. पर्यटकांच्या संख्येचा अंदाज, वाहतुकीचे पर्यायी मार्ग, नो एंट्री झोन, एकेरी वाहतूक व्यवस्था, पार्किंग झोन आणि अतिरिक्त मनुष्यबळ यांचं नियोजन गरजेचं होतं. मात्र प्रत्यक्षात अनेक ठिकाणी वाहतूक नियंत्रणासाठी पुरेसे पोलीस कर्मचारी दिसले नाहीत. नगर परिषदेनंही पार्किंग आणि रस्ते व्यवस्थापनावर ठोस पावलं उचलल्याचं चित्र दिसून आलं नाही. पर्यटन हंगामात परिस्थिती सुधारायची असेल तर आतापासूनच ठोस नियोजन आवश्यक आहे. पर्यटन संपलं असलं तरी पुढील हंगामाची तयारी करण्यासाठी हाच योग्य काळ आहे. अन्यथा पुढच्या वर्षी मालवणकरांना वाहतूक कोंडी, अनियंत्रित पार्किंग आणि नियोजन शून्य व्यवस्थेचा तोच त्रास सहन करावा लागेल यात शंका नाही.